विचार केलाय गाडीचा फ्यूल कॅप बंद करताना हा आवाज का येतो? मोस्ट ऑफ द ओनर्स मॅन्युअल मध्ये 1, 2, 3 क्लिक पर्यंत टाईट करायला रेकमेंड करतात. पण जर 3 पेक्षा जास्त वेळा केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. पण फ्यूल कॅपचा असा आवाज आहे ना, एकदम नॉर्मल गोष्ट आहे फ्यूल टँकला सील करण्यासाठी. जर फ्यूल कॅपचा आवाज येत नसेल तर चेक इंजिन लाईट सारखे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर याला 3 वेळा फिरवा किंवा 300 वेळा फिरवा. हा एका सेट लिमिट पर्यंतच टाईटन होणार आहे. याचा अर्थ असा नाही की याला फिरून फिरून बेमलेट बनवा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर शेअर नक्कीच करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी कारटेकला फॉलो करा.